आज करूया साधी सोपी रव्याची खीर। कढईत 1 चमचा तूप घेते। तूप थोडं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा वेलची पूड टाकते, ती थोडी परतून घेते। त्यानंतर अर्धा वाटीचा रवा आहे तो खरपूस असा त्या तुपावरती भाजून घ्यायचा। रवा भाजून झाल्यावर त्यात थोडं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवून रवा शिजू द्यायचा। त्यानंतर त्यात 1 वाटीभर दूध टाकायचं, चांगलं मिक्स करायचं आणि ते मिक्स झाल्यानंतर 1 चमचा दूध पावडर टाकायची। 2-3 मिनिटं थोडं शिजू द्यायचं। आता ह्यामध्ये तुम्ही साखरेचा वापर करणार असाल तर जेव्हा गॅस चालू असतो तेव्हाच ह्यामध्ये साखर मिक्स करून घ्या। पण मी आता गॅस बंद करते आणि त्यानंतर मी घेते ही 2 चमचे गूळ पावडर। मला कमी गोड पाहिजे त्यामुळे मी गूळ पावडरचा वापर करते। तुम्हाला जर का गोड जास्त आवडत असेल तर तुम्ही साखरेचा वापर करा। सर्व मिक्स केल्यानंतर आपली ही खीर तयार आहे। आता मी ह्या वाटीमध्ये काढून घेते। सजावटीसाठी ह्या गुलाबाच्या पाकळ्याचा वापर करते, मध्ये मी हे ड्रायफ्रुट्स टाकते आणि अशी ही तयार आहे साधी सोपी रव्याची खीर। रेसिपी पाहिल्याबद्दल थँक्यू। अशाच रेसिपी यापुढे येत राहतील, त्या तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा।